नमस्कार मित्रांनो, तर आपण या ठिकाणी जो अद्भुत नजारा या ठिकाणी बघता आहोत तो सह्याद्रीच्या पर्वतरांगा आपल्याला इथं दिसत आहेत। तर मी प्राध्यापक गगो प्रधान आणि आमचे मित्र प्रभाकर गावडे या ठिकाणी आम्ही दोघंजण आलेलो आहोत। तर आम्ही आमच्या कोदाळी गावचे आमचे पूर्वजापासून वाडवडिलांपासून करत आलेली जी शेती आहे, ज्या शेतीला कुंभरी शेती किंवा तिला कुमारी शेती किंवा कुंभरी प्लॉट असं देखील म्हटलं जातं। आपण आसाम साईडला वगैरे याला झूम शेती असंही म्हणतात। गडचिरोली, चंद्रपूर, त्यानंतर कोकण या भागामध्ये ही शेती केली जाते। अशी शेती ही आमच्याही गावामध्ये फार पूर्वीपासून केली जात आहे आणि इथं हा त्या शेतीचाच एक नजारा या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे। अशी बरीचशी शेती कोदाळी गावामध्ये केली जाते आणि या शेतीमध्ये आता ही पाहिली तर कुमारी शेती, हिला कुमारी शेती का म्हटलं जातं तर हिच्यावर हल म्हणजे नांगर चालवला जात नाही, त्यामुळे ही भूमी जी आहे ही कुमारी आहे, म्हणूनच तिला कुंभरी शेती असंही किंवा कुमारी शेती असं म्हटलं जातं। आता या शेती कशी केली जाते, हा जे आपल्याला जंगल दिसतो आहे, हा जंगल ज्याला आम्ही दोरी म्हणतो, त्या प्रत्येक कुळाला दोरीची वाटणी केली जाते आणि त्यानुसार मग प्रत्येक कुळ आपल्या व्यक्तींच्या साह्यानं, कुटुंबातल्या व्यक्तींच्या साह्यानं ती जी जंगल झाडी आहे ती साफ करून घेतात, म्हणजे तोडली जातात आणि नंतर ते सुकल्यानंतर त्याला अग्नी दिला जातो आणि अग्नी देऊन झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी उबदार राख असतानाच त्याच्यामध्ये नाचणे वगैरे पेरले जातात, नाचणे पेरले जातात आणि ती नाचण्याची शेती केली जाते। आणि त्याच्यानंतर नाचणे घेतल्यानंतर एक वर्षी दुसऱ्या वर्षी त्याच्यामध्ये वरी पेरली जाते। असे काही नंबर कोदाळी गावाचे आहेत, त्यामध्ये ही शेती केली जाते आणि ही शेती गावाला मिळावी अशी गाववाल्यांची इच्छा आहे। त्यासाठी अर्ज देखील सरकार दरबारी दाखल केलेले आहेत, ती आपल्या मालकीची व्हावी असा प्रयत्न सुरू आहे, पण अजून काही त्याला प्रत्युत्तर मिळालेलं नाही, पण भविष्यामध्ये मिळेल अशी सर्वच गाववाल्यांची आशा आहे। सर्व लोक आशावादी आहेत। अशी ही अद्भुत नजारा इथं आपल्याला दिसतो आहे, निसर्गाचा पर्वतरांगा सह्याद्रीच्या इथं दिसते आहे। सूर्यप्रकाश पण छान आत्ता थोडासा आलेला आहे। तर अशा ह्या पर्वतरांगा आणि या पर्वतरांगामध्ये जसं मर्द मराठे मावळ्यांनी इतिहास घडवला, त्याच मर्द मराठ्या मावळ्यांचे वंशज या ठिकाणी सर्वजण आहेत आणि त्यांनी ही पूर्ण शेती केलेली आहे। आम्हीही आमच्या पिढ्यापर्यंत या शेतीचा अनुभव घेतलेलाच आहे आणि आमची सर्वांची इच्छा आहे की आम्हाला शेती मिळावी, जेणेकरून हा रोजगाराचं एक साधन आम्हाला उपलब्ध होईल आमच्या गावाला, अशी आमची सर्वांची इच्छा आहे। कारण उत्पन्नाचे सोर्स या भागाला तसं पाहिलं तर बाकीची इतर शेती नाही आहे आणि हीच जंगली शेती या ठिकाणी आहे आणि ती मिळेल अशी सर्वांचीच इच्छा आहे। धन्यवाद। वा वा वा, बस गुड।